बिरबलाने सोडवले व्यसन या आपल्या गेल्या गोष्टीला तुम्ही दिलेला प्रतिसाद पाहून आज मी तुमच्यासाठी या कथेचा पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग घेऊन आले आहे. गावातली ती दुपार. सूर्य डोक्यावर आला होता, पण त्या दिवशी गावच्या पारावर नेहमीसारखी गजबज नव्हती. पारावर बसलेली 4-5 म्हातारी माणसं एकमेकाशी कुजबुजत होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच चिंता होती, व्यसन. आपल्या गावातील कर्तबगार तरुण मुलं व्यसनाच्या विळख्यात कशी अडकत चालली आहेत हे पाहून गावचे सरपंच हवालदिल झाले होते. नेमकी त्याच वेळी तिथून गावातील एक तरुण मुलगा सोपान अडखळत चालला होता. त्याचे डोळे लाल झाले होते आणि चालण्यावर ताबा नव्हता. हे पाहून एक वृद्ध बाबा हळहळले आणि म्हणाले, अरे रे, चांगला शिकलेला मुलगा, पण आज या दारूने त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं मातेरं केलंय. ही बातमी वाऱ्यासारखी राजवाड्यात पोचली. बादशाह अकबर सुद्धा चिंतेत पडले. त्यांनी बिरबलाकडे पाहिले आणि विचारले, बिरबल, माणसाला एखादं वाईट व्यसन जडलं की ते सुटणं अशक्य असतं का? एखादा माणूस आपल्या आयुष्याची राख रांगोळी होताना डोळ्यांनी पाहतो, पण ते व्यसन सोडू शकत नाही. यावर काही उपाय नाही का? बिरबल शांतपणे हसले आणि म्हणाले, जहापना, व्यसन हे लोखंडी साखळदंडासारखं असतं. सुरुवातीला ते आपल्याला इतकं हलकं वाटतं की आपण ते सहज तोडू असं वाटतं, पण हळूहळू ते इतकं मजबूत होतं की माणूस त्याचा गुलाम बनतो. पण काळजी करू नका, यावर उपाय नक्कीच आहे. फक्त एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे स्वतःची इच्छाशक्ती. बादशाने विचारले, ती इच्छाशक्ती जागी कशी करायची? बिरबलाने नम्रपणे मान झुकवली आणि म्हणाले, त्यासाठीच मी उद्या सकाळी आपल्या दरबारात एका खास व्यक्तीला बोलवले आहे. ती व्यक्ती आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईल. आता ती खास व्यक्ती कोण असणार आणि बिरबल त्या व्यक्तीच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचा कोणता धडा देणार हे पाहण्यासाठी आपण प्रत्यक्ष बिरबलाच्या त्या युक्तीकडे वळूया. दुसऱ्या दिवशी दरबार भरला. बादशाह अकबर उत्सुकतेने बिरबलाकडे पाहत होते. कालच बिरबलाने वडाच्या झाडाला घट्ट पकडून ठेवलेल्या एका माणसाचं उदाहरण देऊन सांगितले होते की आपणच व्यसनाला धरून ठेवतो, व्यसन आपल्याला नाही. पण आज बिरबल काहीतरी वेगळं घेऊन येणार होते. तेवढ्यात बिरबल दरबारात आले. त्यांच्यासोबत एक तरुण होता, ज्याने आपल्या दोन्ही हातांनी एक जड लोखंडी साखळदंड छातीशी घट्ट आवळून धरला होता. त्या साखळदंडाला कोणतेही कुलूप नव्हते, तो कोठेही बांधलेला नव्हता. पण तो मुलगा तो साखळदंड सोडायला तयार नव्हता. त्याचे हात थरथरत होते, कपाळावर घामाचे थेंब होते. अकबर थक्क होऊन म्हणाले, बिरबल, काल त्या माणसाने वडाच्या झाडाला विनाकारण पकडलं होतं, पण आज या मुलाने हा जड साखळदंड का धरून ठेवला आहे? तो साखळदंड तर त्याला टोचतोय, तरीही तो सोडत का नाही? बिरबल हसले आणि त्या मुलाकडे पाहून ओरडले, अरे मुला, टाकून दे तो जड साखळदंड. तुझे हात मोकळे आहेत, तुला कोणीही जकडून ठेवलेलं नाही, मग का हे ओझं वागवतोयस? तो मुलगा रडवल्या आवाजात म्हणाला, महाराज, मला हा साखळदंड फेकून द्यायचा आहे, पण हा साखळदंडच मला सोडत नाहीये. याने मला घट्ट पकडून ठेवलंय. हे ऐकताच दरबारात हशा पिकला. अकबर रागाने म्हणाले, बिरबल, हा मुलगा पुन्हा तेच बोलतोय.
काल वडाचं झाड जसं कोणाला पकडू शकत नाही, तसाच हा निर्जीव साखळदंड याला कसा पकडणार? याने फक्त हात सैल केले की तो खाली पडेल. बिरबल तेव्हा गंभीर झाले आणि अत्यंत प्रभावी आवाजात म्हणाले, जहापणा हेच तर व्यसनाचं दुसरं सत्य आहे. सुरुवातीला व्यसन हे एखाद्या वडाच्या झाडासारखं असतं, ज्याला आपण सहज सोडू शकतो असं वाटतं. पण काळानुसार त्या व्यसनाचं रूपांतर अशा जड साखळदंडात होतं. आपल्याला वाटतं की आता हा साखळदंड आपल्याला सोडणार नाही, पण सत्य हेच आहे की साखळदंडाला कुलूप नसतं. महाराज, कुलूप आपल्या मनाला असतं. ज्या क्षणी हा तरुण आपले हात सैल करेल, त्या क्षणी तो या ओझ्यातून मुक्त होईल. हे ऐकताच त्या मुलाने हळूच आपले हात सैल केले आणि तो जड साखळदंड खणखण आवाज करत जमिनीवर पडला. तो जड साखळदंड जमिनीवर पडताच त्या तरुणाला जणू एक नवीन आयुष्य मिळालं होतं. त्याचे हात आता हलके झाले होते, पण त्याच्या मनात अजूनही एक शंका होती. त्याने विचारलं, बिरबल महोदय, मी साखळदंड तर सोडला, पण माझ्या मनातील ती ओढ कशी कमी करू? पुन्हा कधीतरी मला असं वाटलं की हा साखळदंड पुन्हा उचलावा, तर मी काय करू? बिरबल त्या तरुणाच्या जवळ गेले, त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि दरबारातील सर्व प्रेक्षकाकडे बघून म्हणाले, मित्रा, व्यसन सुटण्यासाठी 2 गोष्टींची गरज असते. पहिली म्हणजे जाणीव की हा साखळदंड मीच पकडला आहे, आणि दुसरी म्हणजे पर्याय. जेव्हा जेव्हा तुला या साखळदंडाची आठवण येईल, तेव्हा तेव्हा तू तुझ्या रिकाम्या हातांनी तुझ्या कुटुंबाला आधार दे. तुझ्या कष्टाने तुझं घर सावर. साखळदंड पकडण्यासाठी तुझे हात रिकामे राहता कामा नयेत. बिरबल बादशाकडे वळाले आणि म्हणाले, जहापणा, व्यसन मुक्त होणे म्हणजे फक्त वाईट गोष्ट सोडणे नव्हे, तर त्या रिकाम्या जागी चांगल्या सवयींना जागा देणे होय. ज्या माणसाच्या आयुष्यात एक मोठं ध्येय असतं, त्याला साखळदंडाचं ओझं वागवायला वेळच मिळत नाही. बादशाह अकबर बिरबलाच्या या उत्तराने अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी त्या तरुणाला दरबारात सन्मानाची नोकरी दिली आणि बिरबलाला त्याच्या या दुसऱ्या धड्याबद्दल भरभरून शाबासकी दिली. तर मित्रांनो, जसं साखळदंडाला कुलूप नव्हतं, तसंच आपल्या आयुष्यातील कोणत्याही वाईट सवयीला आपणच धरून ठेवलेलं असतं. आजच स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही तो साखळदंड सोडायला तयार आहात का? तुमच्या एका निर्णयामुळे तुमचं कुटुंब, तुमची मुलं आणि तुमचं आरोग्य पुन्हा सोन्यासारखं उजळून निघू शकतं. जर ही गोष्ट तुम्हाला मनापासून पटली असेल, तर कमेंटमध्ये मी तयार आहे असं नक्की लिहा. आणि हो, आपल्या या 9000च्या फॅमिलीला 10,000 पर्यंत नेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मनाला भिडणाऱ्या कथेत. तोपर्यंत सुखी राहा, व्यसनमुक्त राहा. धन्यवाद.